नमस्कार. सिंधू विकास शेड्यूल कास्ट इंडस्ट्रियल कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड शिवडाव यांच्या वतीने आज महिला दिन साजरा केला जातोय. त्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि ज्यांनी आत्ताच आपले मौलिक असे विचार आपल्यापर्यंत मांडले असे आपले जिल्हा बँकचे अध्यक्ष सन्माननीय मनीषजी दळवी सर, माझ्या समवेत आलेल्या पंचायत समितीच्या माजी सदस्या सन्माननीय पवार मॅडम, ज्यांच्या संकल्पनेतनं ही इंडस्ट्री उभी राहिली आणि तुम्ही सर्वजण नावारूपाला आलात असं उभयता किरण गावकर, सन्माननीय ज्योती गावकर मॅडम, ज्यांनी मगाशी आपले विचारातनं संपूर्ण शिक्षक पेशा संपूर्ण अगदी तुमच्या तळागाळापर्यंत पोहोचवला असे आपले सन्माननीय प्रदीप सावंत सर, कुलदीपजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय सदस्य आणि सर्व महिला वर्ग. आज सर्वप्रथम आधी जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना मी शुभेच्छा देते. मगाशी राजनजी जेव्हा आतमध्ये आले त्यावेळी त्यांनी माझंच वाक्य मला सांगितलं की तुमचं म्हणणं असं असतं की 365च्या 365 दिवस हे महिलांचेच असतात आणि महिला दिन एका दिवसात कुठे होतो. आणि खरोखरच आहे सर की 365 दिवस आमच्या महिलांचे असतात. अगदी तदपासनं तिथपर्यंत म्हणजे अगदी सकाळी उठण्यापासून ते मुलांचे डबे करून इथपर्यंत येण्यापर्यंतची सगळी जबाबदारी यशस्वीरित्या महिला दर दिवशी पार पाडतात. आपल्या प्रत्येक गोष्टीतनं त्या आज नावारूपाला आलेल्या आहेत. मागाशी किरणजीने एक आवर्जून उल्लेख केला आणि आजच नाही, त्या उभयतांच्या कायम तोंडात असतं की आमच्या महिला म्हणजे कामगार किंवा माझे ते वर्कर्स आहे नव्हे, आमची वहिनी किंवा आमच्या ताई हा त्यांच्यामध्ये कायम एक तुमच्याबद्दलचा आदरयुक्त म्हणजे तुम्ही घरातले एक माझं कुटुंब आहे असं त्यांच्या उभयतांच्या बोलण्यातनं प्रत्येक वेळी जाणवलेली गोष्ट. आणि त्यांनी मगाशी आवर्जून सांगितलं की झारखंडवरनं मेकॅनिक आणण्याची आता आम्हाला गरज नाही, आमच्या महिलाच आहेत की ज्या एवढ्या मोठ्या इन्स्ट्रुमेंट आहेत ज्या हाताळतात, अगदी इझीपणे हाताळतात. म्हणजे अगदी सामान भरण्यापासून ते अगदी तुमचं प्रोडक्ट बाहेर येईपर्यंत सर्व पूर्णपणे 100% महिला असलेला हा एकमेव कारखाना आहे की जिथे फक्त पुरुषांचा पाठिंबा आहे, बाकी सगळं करतायत ते महिला करतात. खरोखरच अगदी तुम्हाला गावकर कुटुंबियांना अगदी मानाचा मुजरा आहे की महिलांसाठी काहीतरी एक जिल्ह्यामध्ये होणं खूप गरजेचं होतं आणि एक यशस्वीपणे धाडसी पाऊल उचललं आहे गावकर उभयतांनी. त्याबद्दल मी त्यांच्या अगदी मनापासून आभार मानते. आताच सन्माननीय मनीषजी दळवींनी सांगितलं आहे की ज्यावेळी तुम्हाला जिल्हा बँकेची गरज लागेल त्यावेळी जिल्हा बँक तुमच्यासाठी असणारच आहे आणि त्याच्यासाठी कदाचित आम्ही आमचे असे हक्काचे आज जिल्हाध्यक्ष बसवलेले आहेत की आम्ही हक्काने तिथपर्यंत जाऊ शकतो. एका फोनवर आपली कामं होणार आहेत. अर्ज नाचवण्याची आणि आपल्याला त्यांच्या पाठनं नाचण्याची गरज नाही, असा आपला एकदम हक्काचा म्हणजे आपला भाऊ समजा आणि तिथपर्यंत पोचा. तुमच्या प्रत्येक हाकेला ओ म्हणण्यासाठी राणेसाहेबांनी एक हिरा तुमच्यापर्यंत आणलेला आहे आणि जिल्हा बँक राणेसाहेबांची असल्यामुळे तुम्ही सर्व महिला निश्चिंतपणे अगदी त्या योजनांचा व्यवस्थितरित्या अभ्यासपूर्वक फायदा घ्याल असं मला वाटतंय. आज पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाचे वेगवेगळ्या ठिकाणी भरपूर कार्यक्रम आहेत. कदाचित आज मला घरी जायला 11 वाजणार आहेत, त्याच्यामुळे हा कार्यक्रमाला पुन्हा एकदा शुभेच्छा देते. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.